Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. बारसूतलं वातावरण क्षणाक्षणाला तापतंय. बारसू सोलगाव मधील आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षकांसह 1800 पोलीस अंमलदार तैनात असून बारसू रिफायनरीच्या सर्वेक्षणाविरोधात सोमवारपासून आंदोलन सुरूच आहे. मंगळवारी सकाळीच पोलिसांचा फौजफाटा तिथे दाखल झाला. आंदोलनातील महिलांनी मात्र पोलिसांच्या गाड्या अडवल्या. जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही इथून हटणार नाही अशा भावना आंदोलक महिलांनी व्यक्त केल्या. पाहुयात नेमकं काय घडतंय बारसूत. इथेच बोला काय आमच्या आम्ही काय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.